नमस्कार. रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. श्रावण महिन्यात बरेच उपवास येतात आणि आपण नेहमी तिखट पदार्थ करून खात असतो. पण आपल्याला जर गोड पदार्थ मिळाला तर आणि त्यात पण ती पुरणपोळी असेल तर आज मी तुम्हाला दाखवते उपवासाची फराळी पुरणपोळी. सुरुवात करूया. सुरुवातीला आपण काय करतोय, इकडे मी घेते राजगिऱ्याचं पीठ, साधारण 150 ग्रॅम घेतलेलं आहे. ते घेऊया आणि यात आपण थोडंसं पाणी घेऊया. आधी थोडंच पाणी घ्यायचं आणि ते मळून घेऊया छानपैकी. अजून थोडंसं पाणी घेऊया. छान असा सॉफ्ट डो करायचा आहे आपल्याला, अगदी कडक पण नाही करायचा. आपण ह्याला थोडंसं ना आपण तूप लावूया, अगदी थोडंसं. हा छान असा डो तयार आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपण आतलं सारण करायला घेऊया. इथे मी 150 ग्रॅम मावा घेते, किसून घेतलेला आहे तो. यात घेऊया अर्धा टीस्पून वेलची पावडर, थोडासा बारीक चिरलेला बदाम आणि पिस्ता आणि 3 टेबलस्पून पिठी साखर. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा पण आपण डो बनवणार आहोत. हे पण छान मिक्स झालेलं आहे, ह्याचाही गोळा झालेला आहे छानपैकी, बघताय तुम्ही. आता आपण काय करूया, फराळी पुरणपोळी लाटायला घेऊया. गॅस सुरू करूया आणि अगदी स्लो ठेवायचं आहे. आता आपण हे राजगिऱ्याचं पीठ आपण जे मळलेलं आहे ते घेऊया, त्याचा एक गोळा करूया. आणि हे पीठ मळल्यावर लगेच करायचं नाही, आता मग हे पीठ लूज होत जातं. ह्याची अशी वाटी करून घेऊया आपण छानपैकी. आपण जशी पुरणपोळी भरतो तशीच करायची, पण थोडं नाजूक काम आहे. त्याच्यामध्ये आपण हे माव्याचं सारण आहे ते भरूया. आणि इथे भरपूर असं पीठ घालायचं आहे खाली आणि ही पोळी जी आहे ती अलगद हाताने लाटून घ्यायची. कुठूनही आपलं सारण बाहेर येता कामा नये. आता ही झालेली आहे. या भाजून घेऊया छानपैकी तव्यावरती. आता आपण ह्याला वरून तूप लावूया. साजूक तूप घ्यायचंय, उपास आहे आपला. कारण ही करता करता फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी अलगद हाताने करायची. गॅस कमी करायचा आहे. वरून पण थोडंसं तूप लावूया आपण. ही पलटून घेतलेली आहे पुन्हा, कारण ते साखर आणि मावा असल्यामुळे तो छान असा मऊसर एकदम ती होते. आणि ती पूर्ण अशी लालसर रंगावरने आपल्याला भाजायची आहे. आता आपण ह्याला फोल्ड करूया. आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकीच्या पण फराळी पुरणपोळी करून घेऊया. आणि यावर मस्तपैकी साजूक तूप. गरमागरम फराळी पुरणपोळी तयार आहे. आता उपासाच्या दिवशी मला पुरणपोळी खाता येत नाही असं अजिबात बोलायचं नाही. करायची, खायची, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच नाविन्यपूर्ण रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.